या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साधलाय बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। नगरपंचायतच्या पाण्यादळ्या, आठवडा बाजार हटवल्यास मंत्री केसरकरांची कुंडली काढू, संजू परबांचा सणसणीत इशारा। आणि राणेंचा भल्या भल्या सहकार महर्षींना दणका, सिंधुदुर्ग जिल्हा बँकेला दिला बूस्टर। कोकण 7 लाईव्हचा स्पेशल रिपोर्ट। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूयात सविस्तर बातम्या। संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। जिल्हाध्यक्ष दळवी आणि उपनगराध्यक्ष माजी उपनगराध्यक्ष राजन पोकळे यांनी काल संयुक्त पत्रकार परिषद घेतली परवाच्या दिवशी। काल जरा थोडा बिझी असल्यामुळे, पालकमंत्र्यांसोबत असल्यामुळे मला उत्तर देता आलं नाही, पण त्याचं उत्तर आज देणं क्रमप्राप्त आहे। त्यांनी राजन तेलींवर, जे आमचे जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांच्यावर आरोप केलेत की तुम्ही या मतदारसंघात कधी निवडून येणार नाहीत, किंवा तुम्ही जरी घर बांधलं तरी त्याचा काय उपयोग होणार नाही, असं त्यांनी संयुक्त पत्रकार परिषदेत सांगितलं। त्या दोघींना मला सांगायचं आहे की राजन तेली हे जिल्हाध्यक्ष आहेत भारतीय जनता पार्टीचे आणि सत्ताधारी पक्ष आहे। कोणी निधी आणला, काय आणला, हे सर्व ज्ञात आहे। एवढी वर्ष या जिल्ह्यात एवढा निधी कोणी आणू शकलं नाही, ते सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेबांनी हा जो निधी आहे तो आणलेला आहे। त्याच्यामुळे कुठचा विषय कुठेही या दोघांनी नेऊ नये, असं मी त्यांना पत्रकार परिषदेद्वारे त्यांना सांगू इच्छितो। आणि मला असं वाटतं की जी फुकटची वायफळ बडबड आहे की बाहेरचा आहे, तो आमचा पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे। कोणाला तिकीट द्यायचं, कोणाला नाही द्यायचं, हा आमचा प्रश्न आहे। दीपक भाईंसारखं पहिल्यांदा दिलीप नार्वेकरला फसवलं, त्याच्यानंतर प्रवीण भोसलेंना फसवलं, त्याच्यानंतर राष्ट्रवादीचे शरद पवार साहेबांना फसवलं, नारायण राणे साहेबांना फसवलं आणि आता शिंदे साहेबांना पण फसवते। त्याची फसवण्याची संस्कृती केसरकरांची आहे। त्याच्यामध्ये संस्कृतीवर बोलण्यापेक्षा आपला नेता कुठच्या संस्कृतीचा आहे तो त्यांनी प्रथम पाहावा, कारण फसवणूक हा केसरकरांना शब्द योग्य आहे। गेली 13 वर्ष या मतदारसंघात ते काम करतात, पण 5 जणांना ते नोकऱ्या देऊ शकले नाहीत। मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल असो किंवा अन्य काही असो, फक्त घोषणाबाज केसरकर, टामटूम आमदार मागे मी त्यांना म्हटलं होतं, तसेच आता टामटूम मंत्री आहे। हे शैक्षणिकदृष्ट्या सुद्धा या जिल्ह्यात ते काही करू शकत नाहीत असे ते मंत्री आहेत। आता राहिलं 1.5 वर्षात एक तरी त्याने इंटरनॅशनल स्कूल या मतदारसंघात नको, या जिल्ह्यात त्यांनी आणून दाखवावं। ज्या गोष्टीचा अजून जमिनीचा विषय संपलेला नाहीये, तिथं मल्टी स्पेशालिस्टची त्यांनी परत घोषणा केली की राजकारण्यांबरोबर बोलून आपण तो विषय सोडू। पण मी तुम्हाला आज या पत्रकार परिषदेत सांगू इच्छितो, हे काही होणार नाही। हे फक्त सावंतवाडी नगरपालिका डोळ्यासमोर ठेवून हा विषय चाललेला आहे। बाजाराचा विषय जो आहे, आठवडा बाजाराचा, काल सर्व जे भाजी व विक्रेते आहेत त्यांचे येऊन पालकमंत्र्यांनी निवेदन दिलं, 2000 लोकांच्या सह्यांचं निवेदन दिलं की बाजार तिथंच वर, फक्त हट्टापायी, हट्टी लहान मुला जसं हट्ट करतात तसं बालिश बहु बायका तर बडबडला त्याप्रमाणे त्यांची गद आहे। त्याच्यामुळे त्यांनी आपल्या पहिल्यांदा नेत्यांना आवरावं आणि नंतर आमच्या जिल्हाध्यक्षांवर टीका करावी
आणि तो प्रश्न राहिला कुठचा तिकीट द्यायचा लढवायचा, तो आमच्या पक्षाचा अंतर्गत पक्षात तुमची त्या ढवळाढवळ नको असा ठिकाणी सांगू इच्छितो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. Guys, either you are happy, unhappy, successful, unsuccessful, satisfied, unsatisfied. There is a reason whatever you are being today. If you want to find a reason of your unhappy life, you should align with nature. You can see heavenly atmosphere here in Devgarh. You can experience here and bring out a reason of your happy life. जेव्हा कोकण आपलंच असा. गेली 2 वर्ष हा बाजार इथं भरतो, जवळजवळ 2 वर्ष पूर्ण झाले. तेव्हा कोणाला सुचलं ना, पत्रकारांना सुचलं ना, नागरिकांना सुचलं. जेव्हा दीपक केसरकर बोलले सौंदर्याला बाधा येते, तेव्हा ते विषय का? आणि हा बाजार फक्त काही तासांचा होतो. सकाळी 8ला येतात, रात्री 10ला बाजार संपतो. फक्त काही तासांचाच विषय आहे हा. का कायमस्वरूपी बाजार तिथं नाहीये, फक्त तासांचा विषय आहे. म्हणजे जवळजवळ 14 तास, सकाळी 8 ते रात्री 10ला बाजार पूर्ण संपलेला असतो. लगेच त्याची साफसफाई होते. एवढे दिवस म्हणत होता तलावात कचरा टाकतील, पण तलावात एक पान सुद्धा नसतं भाजीचं. एवढ्या प्रकारे बाजारात शिस्तबद्ध भरवला जातो. माझ्या तो म्हणता हा तुमचा बाजार हा चांगला स्तुत्य आहे. लोकांचंही मत आहे की मोदी तलावाच्या काठी एक दिवस आठवडा बाजार भरला कोणतीही हरकत नाही, कारण तिथे लाईटचा खर्च वाचतोय, लोकांची सुरक्षेचा प्रश्नही मिटतो आहे. मग तुमची भूमिका गेले महिनाभर किंवा 2 वर्ष जी आहे ती भूमिकेला तुम्ही न राहता एखाद्या मंत्री सांगताय आणि एकाधिकारशाहीप्रमाणे बाजार हटवताय, त्याला भाजप गप्प का राहते? का लोकांच्या पाठीशी राहत नाही तुम्ही? कारण लोक थेट येऊन हा बाजार अत्यंत योग्य आहे, मोदी तलावाच्याच काठी तुम्ही म्हणताय तसं 2 वर्ष ठीक आहे, हरकत नाही. लोकांना सुरक्षा, महिलाही सांगतात, महिलांच्या पेपरला वाचलाय, महिलांनी स्वतः स्टेटमेंट दिले हा बाजार इथेच असायला हवा आणि सांगतात की जागा नाही. मग तुम्ही भूमिकेशी ठाम का नाही? भाजप हॉकर्स युनियन सुद्धा लढते की इथेच व्हायला हवा. जनतेला हवा आहे का? तुम्हालाही हवा आहे, आम्हालाही हवा आहे. मग एका व्यक्तीच्या सांगण्यावरून किंवा व्यापाऱ्यांच्या ह्याला तुम्ही का रोखत नाही? का बाजार तुमचा पर्याय बाजार उभा करत नाही तुम्ही? तुम्हाला आता मी सांगतो, ते म्हणतात तुम्ही केसरकरांना ठणकावून का सांगत नाही? मी तुम्हाला सांगतो, मी जवळजवळ 3 प्रेस घेतल्या बाजार या विषयावर. मध्यंतरी त्यांचे जिल्हाध्यक्ष असताना शिंदे सेनेचे सुद्धा आम्ही आमची भूमिका मांडली की बाजार तिथंच भरवा, या भूमिकेशी आम्ही ठाम आहोत. नाहीतर जर बाजार हल्ला तर त्याचा आम्हाला भारतीय जनता पार्टी विरोध राहील. मी प्रत्येक वेळी सांगत आलो आणि अजूनही सांगतो, बाजारात तिथंच भरवला गेला पाहिजे. दीपक केसरकरने बाजार हलवून दाखवावा. व दीपक केसरची कुंडली जर नाही ओपन केली आणि दीपक केसरकर काय चीज आहे हे सगळ्यांसमोर नागरिकांसमोर नाही आणलं तर तुम्ही बघा. त्यामुळे बाजार हलवून दाखवावा एवढं मी या ठिकाणी सांगतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 14 24 21. MTDचा भ्रष्टाचार चिरडला गेला, प्रशासन त्यांचं होतं. त्याच्यामुळे याच्या मागचे जे अजूनही जर बघितलं तर अजूनही तशाच बिल्डिंग उभ्या आहेत, तसेच MTDCच्या गार्डन मध्ये भ्रष्टाचार. नरेंद्र डोंगरावर 3 कोटी रुपये घेतले. नरेंद्रवर 3 कोटीचं आहे काय? काहीच नाहीये. शिल्पग्राम मध्ये तिथं भ्रष्टाचार झाला. त्याच्यानंतर हेल्थ पार्क मध्ये तर अजून चालू AC वगैरे पडून आहेत. हे सगळा भ्रष्टाचार झालेला आहे. तो आता पालक मंडळ सांगून त्याच्या मागे जो कोण ज्याचा कोणाचा हात असेल त्याला शिक्षा झालीच पाहिजे. त्यावेळेच्या सत्ताधाऱ्यांनी चिरलं, त्यावेळी सत्ताधारी तुम्ही शोधून काढा कोण होते ते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा
कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. Guys, either you are happy, unhappy, successful, unsuccessful, satisfied, unsatisfied. There is a reason whatever you are being today. If you want to find a reason of your unhappy life, you should align with nature. You can see heavenly atmosphere here in Devgarh. You can experience here and bring out a reason of your happy life. Yewa कोकण आपलोच असा. नगरपंचायत प्रशासनाकडून शहरात होणाऱ्या पाणी पुरवठ्यात अळी आढळून आल्यात. सालईवाडा परिसरात होणाऱ्या पाणी पुरवठ्यात हा प्रकार घडलाय. यावर उपाययोजना करण्याची मागणी नागरिकांकडून केली जाते. नगरपंचायतच्या पाण्यातळ्या, सावंतवाडीतला धक्कादायक प्रकार, लहान मुलांच्या आरोग्याच्या तक्रारीत वाढ. नगरपंचायत प्रशासनाकडून होणाऱ्या पाणी पुरवठा समस्यांबाबत नुकतंच माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी मुख्याधिकारी यांचं लक्ष वेधलं होतं. यातच सालईवाडा येथील काही भागात होणाऱ्या नळपाणी पुरवठ्यातून अळी आढळून आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. पाण्यात असणाऱ्या अळ्या स्पष्ट दिसून येत आहेत. सावंतवाडी शहरात नगरपरिषद प्रशासनाकडनं जो पाणी पुरवठा केला जातो, या पाणी पुरवठ्यातनं काही भागामध्ये अळी आढळून आल्याचा प्रकार आपल्या समोर आहे. सालेवाडा परिसरात काही ठिकाणी हा प्रकार आढळून आलेला आहे. या प्रकारामुळे येथील नागरिकांकडनं नाराजी व्यक्त केली जात असतानाच या संदर्भात नगरपरिषद प्रशासनानं तातडीनं उपाययोजना करावी अशा पद्धतीची मागणीसुद्धा या निमित्तानं केली जात आहे. या संदर्भात जेव्हा नगरपरिषदेच्या पाणी पुरवठा विभागाशी आम्ही संपर्क साधला असता अशा पद्धतीचा प्रकार घडत नसल्याचं त्यांच्याकडनं सांगण्यात आलं. पाणी हे फिल्टरेशन करूनच दिलं जातं असल्याचं त्यांचं मत आहे. मात्र असा प्रकार जर शहरात कुठे घडत असेल तर त्या संदर्भात उपाययोजना तातडीनं करण्यात येतील अशा पद्धतीची माहितीसुद्धा पाणी पुरवठा विभागाकडनं देण्यात आलेली आहे. दरम्यान सद्यस्थितीत लहान मुलांच्या आरोग्याच्या तक्रारीत होणारी वाढ पाहता पाण्याचं सेवन करताना लहान मुलांसह नागरिकांनी घ्यायच्या काळजीबद्दल बालरोग तज्ज्ञ डॉक्टर दत्तात्रय सावंत यांनी मार्गदर्शन केलंय. आपल्याला माहितच आहे की उन्हाळ्यामध्ये पाण्याची पातळी खाली गेलेली असते. त्याच्यामुळे पाण्याचे सगळे जे स्रोत आहेत, धरण असतील, तलाव असतील, विहिरी असतील, यातील पाणी कमी झालेलं असतं, आटलेलं असतं. अशा वेळी आपल्याला नेहमी पाणी जे मिळतं पिण्यासाठी ते काही प्रमाणात अशुद्ध असू शकतं. तर त्यामुळे आपल्याला पोटातले इन्फेक्शन्स, उलटी, संडास, जुलाब, डिसेंट्री, डायरिया अशा प्रकारचे आजार हे उन्हाळ्यामध्ये जास्त दिसतात. त्यासाठी म्हणून आपण पिण्याच्या पाण्यामध्ये त्याचं निर्जंतुकीकरण करणं आवश्यक आहे. तर ज्या ज्या ठिकाणी जशी उपलब्धता आहे, ज्यांच्याकडे फिल्टर्स आहेत त्यांनी अवश्य फिल्टर्स वापरावेत. पण ज्यांच्याकडे फिल्टर्स उपलब्ध नाहीत त्यांनी हे पाणी गाळून त्यानंतर उकळून थंड करून प्यावं. तसंच घरातल्या सगळ्याच मेंबर्सनी जे पाणी पितात हे पाणी उकळूनच पिलेलं बरं आहे. मुलांसोबत अशाच प्रकारचं उकळून गार केलेलंच पाणी दिलेलं बरं आहे. शक्यतो पाणी पिताना आपण स्वच्छ भांडी वापरणं आवश्यक आहे, ज्याच्यामुळे जंतू संसर्गाचा प्रभाव होणार नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 14 24 21. पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भाच्या तुलनेत कोकणात सहकार चळवळ रुजण्यासाठी काहीसा वेळ लागला. मात्र या सहकार चळवळीला केंद्रीय मंत्री राणे यांचं नेतृत्व लाभलं आणि ही चळवळ केवळ उभीच राहिली नाही तर प्रचंड वेगानं धावू लागली. सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक हे त्याचंच अत्यंत चालतं बोलतं उदाहरण आहे. आज केंद्रीय मंत्री राणे यांच्या माध्यमातून केंद्र आणि राज्य सरकार पाठीशी असणारी ही एकमेव बँक आहे. त्यामुळे या माध्यमातून भल्या भल्या सहकार महर्षींना राणेंनी मोठा दणका दिलाय. पाहुयात स्पेशल रिपोर्ट.
महाराष्ट्राच्या स्थापनेनंतर सहकार चळवळ प्रचंड वेगानं रुजली ती पश्चिम महाराष्ट्रात. कोकणात सहकार चळवळीला खऱ्या अर्थानं बळ दिलं ते केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी. सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या माध्यमातून त्यांनी सहकाराचा पाया मजबूत केला. जे काही करायचंय ते भव्य दिव्य. त्यामुळेच बँकेची अत्यंत प्रशस्त आणि नेत्रदीपक वास्तू तर उभी राहिलीच, परंतु प्रशासकीय आणि बँकिंग पातळीवरही त्यांनी अगदी अल्पावधीत आमूलाग्र बदल केले. त्यात अत्याधुनिक बँकिंग सेवेबरोबरच लोकाभिमुख बँकिंगचा समावेश आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे रोजगार निर्मितीसाठी ज्या योजना राष्ट्रीयकृत बँकांमध्येच उपलब्ध असतात त्या केंद्र आणि राज्य सरकारच्या सुविधा सिंधुदुर्ग जिल्हा बँकेत त्यांच्याच प्रयत्नानं सुरू झाल्या. नुकताच त्यांचा वाढदिवस जिल्हा बँकेच्या वतीनं साजरा करण्यात आला. या सोहळ्यात केंद्राचे प्रतिनिधी म्हणून केंद्रीय मंत्री राणे तर राज्याचे प्रतिनिधी म्हणून सार्वजनिक बांधकाम मंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण उपस्थित होते. त्यामुळे केंद्र आणि राज्य सरकारचा पाठिंबा असणारी सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक ही पहिलीच बँक असावी. राज्यातील भल्या भल्या सहकार महर्षींना दणका देत केंद्रीय मंत्री राणे यांनी ही किमया साधली आहे. आता केंद्र आणि राज्याच्या विविध योजना आपल्या गावातल्या सिंधुदुर्ग जिल्हा बँकेच्या शाखेतही उपलब्ध असतील, त्या फक्त केंद्रीय मंत्री राणे यांच्याच माध्यमातून. त्यामुळे आता सहकार क्षेत्रातही राणे या नावाचा नवा दबदबा निर्माण केला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम. अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा. डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस. मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108. सध्या सायबर गुन्ह्यांचं प्रमाण वाढत चाललंय. यावर प्रतिबंध आणण्यासाठी नागरिकांना आपला बचाव कशा प्रकारे करावा याबाबत सिंधुदुर्ग पोलीस दल विविध जनजागृती कार्यक्रम आयोजित करत आहे. सायबर जनजागृती अभियानाअंतर्गत सायबर क्राईम जनजागृती कार्यक्रम मंगळवारी शिरोडा वेळागर इथं घेण्यात आला. सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल यांच्या मार्गदर्शनाखाली सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस दल यांच्या मार्फत आणि वेंगुर्ला पोलीस ठाण्याच्या वतीनं शिरोडा वेळागर इथं सायबर जनजागृती अभियान अंतर्गत सायबर क्राईम जनजागृती कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी सावंतवाडी उपविभागीय पोलीस अधिकारी रोहिणी सोळंखे, कणकवली उपविभागीय पोलीस अधिकारी विनोद कांबळे, सिंधुदुर्ग स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा पोलीस निरीक्षक संदीप भोसले, शिरोडा सरपंच लतिका रेडकर, मोचमाड सरपंच स्वप्नेशा पालक, शिरोडा ग्रामपंचायत सदस्य हेतल गावडे, नंदिनी धांजी, रश्मी डिचोलकर, शीतल नाईक, राजन धांजी, माजी सदस्य आजू आमरे, कौशिक परब, पंचायत समितीचे माजी सभापती जगन्नाथ डोंगरे, आरवली देवस्थानचे अध्यक्ष जयवंत राय, आरवली पोलीस पाटील मधुसूदन मेस्त्री, राज वॉटर स्पोर्ट्सचे मालक राजन नाईक यांच्यासहित पोलीस अधिकारी, कर्मचारी, नागरिक, पर्यटक उपस्थित होते. या जनजागृती अभियानाअंतर्गत पोलीस होमिओपॅथिक मेडिकल कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी सायबर क्राईमवर पथनाट्य सादर केलं. या पथनाट्याद्वारे सायबर क्राईम कसा होतो आणि तो झाल्यानंतर काय करावं याबाबत जनजागृती करण्यात आली. मैं मुसीबत में हूँ, मेरी बीवी के इलाज के लिए वो पैसे आप प्लीज जल्दी रिफंड कर दो. ठीक है, ये आपका गूगल पे नंबर है? हाँ मैम, ये मेरा गूगल पे नंबर है. ठीक है, मैं भेजती हूँ. अरे यार देख ना, सुबह जिसने 2000 रुपए भेजे थे उसको उन्होंने की गलती से भेज दिए. अभी मैं उसको पैसे वापस करूँगा. पैसे कैसे यार? ठीक है, पैसे माइक पाहिजे क्या गो? जल्दी कर यार. आप फिर से चेक करो, मैंने तुरंत आपको उसी गूगल पे नंबर पे पैसे भेजे हैं. मैम, मेरी बीवी के इलाज के लिए वो पैसे, आपको मुझ पर विश्वास नहीं है तो मेरी बीवी से बात कर लो आप. क्या मुसीबत है यार? हेलो, आप प्लीज पैसे भेज दीजिए. अरे मैंने आपके पति को तुरंत पैसे भेजे हैं. आप जरा फिर से देख लीजिए. मैम, मैंने कई बार अभी तक चेक कर लिया है, अभी तक वो पैसे आए नहीं है. मुझे अर्जेंटली चाहिए वो. अरे यार ठीक है, क्या करूं मैं?
मैम मैं आपको एक लिंक भेजता हूँ, उसमें ना मेरी सारी अकाउंट डिटेल्स है, आप प्लीज उस पर क्लिक करेंगे ना तो पैसे जल्दी ट्रांसफर हो जाएंगे। मैं आपको लिंक भेजता हूँ मैम, उस पर आप जल्दी पैसे ट्रांसफर करेंगे। ठीक है, जल्दी करो। क्या यार, इस लड़के के चक्कर में आपकी शॉपिंग भी रह गई। अकाउंट डिटेल्स अब हमारे पास देखो, आज हमारी लॉटरी लग गई है। सारे पैसे तेरे अकाउंट में ट्रांसफर कर दिया, अब यहाँ हमारा नंबर सेव नहीं है, जल्दी फोन पे सिम कार्ड निकालो और यहाँ से करो। ठीक है, चल। कैसे ये तो बहुत बुरा हुआ, तो क्या करेगी छोटी? मैं बहुत बड़ी मुसीबत में फंस गई हूँ। निशा तो बहुत बड़ा फ्रॉड हुआ है। हमको क्या करूँगी? मैंने सुना है वेंगुर्ला पुलिस स्टेशन के पुलिस इंस्पेक्टर दादर तो बहुत अच्छे हैं, वो हमारी जरूर हेल्प करेंगे। एक काम करते हैं, हम लोग यहाँ से डायरेक्ट पुलिस स्टेशन चलते हैं, वहाँ दादर सर को हमारी प्रॉब्लम बताते हैं, वो हमारी जरूर हेल्प करेंगे। क्योंकि तो मैं बहुत बड़ी मुसीबत में फंस गई हूँ। मैं मेरे पापा को क्या जवाब दूंगी? हम लोग पुलिस स्टेशन चल रहे हैं। तुमच्यासोबत काय काय झालं ते मला सविस्तर मध्ये सांगा। सर, सुबह मैं फ्रेंड्स के साथ शॉपिंग के लिए गई थी, फिर मुझे 2000 रुपये आए। पहले तो मैं शॉक हो गई कि ये पैसे किसने भेजे। थोड़े टाइम बाद ही एक अननोन नंबर से कॉल आया और उन्होंने बोला कि ये पैसे गलती से आ गए, कुछ तो अकाउंट नंबर देते टाइम गलती हो गई। सर, उन्होंने बोला कि उनकी बीवी बीमार है और मैं उनको पैसे भेज दूँ। सर, मैंने तुरंत पैसे भेजे थे। सर, थोड़ी टाइम बाद में फिर से कॉल आया कि उनको पैसे नहीं गए और फिर उन्होंने कहा कि वो एक लिंक भेजेंगे, उसके ऊपर क्लिक करते ही उनको 2000 रुपये ट्रांसफर हो जाएंगे। सर, मैंने रडू नका निशा मॅडम, तुम्ही आमच्यावर विश्वास दाखवला, हाच विश्वास आम्हाला त्या गुन्हेगारापर्यंत पोहोचण्यास मदत करेल। वैद्य मॅडम, अश्विन मॅडमला घेऊन या सर। जैन मॅम या घेऊन। या निशा मॅडम आहेत, मेडिकल कॉलेज स्टुडंट आहेत, 2 लाखाचा फ्रॉड झाला यांच्यासोबत, त्यांच्या डिटेल्स घ्या जरा। करू नका, तुमचे सगळे डिटेल्स द्या, तुमचं नाव, तुमचा अकाउंट नंबर। निशा मॅडम, तुम्ही काही काळजी करू नका, पॅनिक तुम्ही बिलकुल होऊ नका। माझं नक्कीच आता सायबरवाल्यांशी बोलणं झालंय, आम्ही सुगावानंतर लागेच व्हावं। तोरस काय मॅडम, ब्रांच मॅनेजरचा नंबर बघा आपल्याकडे आहे का? हॅलो हॅलो, नमस्कार मॅडम, पी आय बोलतो वेंगुर्ला पोलीस स्टेशनमधून। हा नमस्कार, बोला। तुमच्या बँक अकाउंटची एक होल्डर होती, तिच्यासोबत 2 लाख रुपयाचा फ्रॉड झाला मॅम। ती एक FIR आमची पोलीस स्टेशनमध्ये रजिस्टर झाली केस। ठीक आहे, तिचा अकाउंट नंबर, तिचं नाव आम्हाला ईमेल करा, मी तुम्हाला सर्व इन्फो ईमेल करते। नक्कीच मॅम, ठीक आहे, मी तुम्हाला लगेच पाठवतो, तुम्ही मला ईमेल करा। ठीक आहे, ओके मॅम, थँक्यू। निशा मॅडम, माझं ब्रांच मॅनेजरशी पण बोलणं झालं आहे, तुम्ही काही काळजी करू नका, आम्ही तुमच्या गुन्हेगारापर्यंत नक्कीच पोहोचू। मॅडम, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही जो विश्वास दाखवला तोच आम्हाला गुन्हेगारापर्यंत पोहोचण्यावर प्रयत्न करेल। आणि तुम्ही सगळे यापुढे लक्ष ठेवा, अशी कुठलीही लिंक आली किंवा कुठलाही कॉल आला तर आपण त्यावर विश्वास ठेवायचा नाही। कुठल्याही लिंकला टॅप करून आपल्या बघितलं ना आता त्याचे दुष्परिणाम काय झाले ते। गलती से भी मत करना। अब वेंगुर्ला पुलिस नहीं मैम, बल्कि वेंगुर्ला पुलिस स्टेशन की हर एक दीवार अब बोलने लगी है। आप बाहर जाते वक्त एक नजर उन दीवारों पर डालना, दीवारों पर लिखे हुए संदेश भी पढ़ना। वो संदेश आपको साइबर क्राइम से बच के रहने का एक संदेशा देती है। ये बात आपको भविष्य में जरूर काम आएगी। अब वेंगुर्ला पुलिस स्टेशन की मैम दीवारें बोल उठी है हमें कि साइबर क्राइम से बचे रहे और सतर्क रहे। जी सर, मैं ध्यान रखूंगी और इसकी इंफॉर्मेशन अपने फ्रेंड्स को भी दूंगी और सोसाइटी में भी इसके बारे में बताऊंगी। जी मैम, धन्यवाद। जय हिंद।
तर अभि बावडेकर महाविद्यालय शिरोड्याच्या विद्यार्थ्यांच्या वतीनं सायबर क्राईमवर विविध संदेश, घोषवाक्य यांचं प्रदर्शन करण्यात आलं होतं। याची पाहणी पोलीस अधीक्षक अग्रवाल यांनी केली। तसेच यावेळी उपस्थित सिंधुदुर्ग पोलीस दलाच्या बँड पथकाच्या वतीनं सुद्धा जनजागृती करण्यात आली। यावेळी सर्व विद्यार्थ्यांचा पोलीस अधीक्षक अग्रवाल यांच्या हस्ते सन्मान चिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले। सायबर गुन्ह्याचे प्रमाण पण वाढत आहे। सायबर गुन्हे प्रतिबंध करण्यासाठी जनजागृती होणे, लोकांना माहिती होणे की सायबर गुन्हे काय आहेत, त्यापासून आपण स्वतःचा बचाव कसा करू शकतो ते खूप महत्त्वाचं आहे। आणि तेवढाच महत्त्वाचं आहे की जे आता आपण पथनाट्य सादर केला त्यामध्ये आपण ते PI जाधव साहेब चांगले ऑफिसर्स आहेत, तुमचा जो विश्वास आहे पोलिसांवर तो पण तेवढाच महत्त्वाचा आहे। गुन्हा घडू नये त्यासाठी आपण सतर्क राहिले पाहिजे आणि जेव्हा आपल्यासोबत काही गुन्हा घडला आपण तात्काळ जे काही संबंधित यंत्रणा आहेत, पोलीस यंत्रणा आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचणे आवश्यक आहे। मी सर्व जो पथनाट्य सादर केला, ज्यांनी ते सायबर गुन्हेबद्दल माहिती दिली, ज्यांनी निबंध प्रतियोगिता किंवा चित्रकला प्रतियोगिता, भिंतीचित्र यामध्ये सहभाग घेतला, मी सगळ्यांचा खूप मनापासून आभार मानतो की त्यांनी पोलिसांवर, बेंगुर्ला पोलीस, सिंधुदुर्ग पोलीस यांच्यावर विश्वास दाखवून आमच्या या उपक्रममध्ये सहभाग घेतला। ते सर्व लोक टाळ्यांचे पात्र आहेत। आपण सर्व लोक जोरात टाळ्यांचे स्वागत करावं। मला खूप आनंद होतो की इथे खूप तरुण आणि आपले माता भगिनी उपस्थित आहेत। आपले समाजामध्ये सायबर गुन्हा होऊ नये यासाठी सर्वांनी स्वतःची आणि आपले बाजूचे समाजाची काळजी घेणे आवश्यक आहे। तुम्ही जर बघितले तर सायबर गुन्हे घडण्याचे मागे दोन कारण जास्ती महत्त्वाचे आहे। एक आहे ग्रीड, की आपल्याला काहीतरी लालच आला, काहीतरी लिंक आला, तुम्हाला काहीतरी रुपये मिळणार आहेत आणि त्यासाठी तुम्हाला हे करावं लागेल। ते जे ग्रीड आहे त्यासाठी बरेचसे लोक सायबर गुन्ह्यांना बळी पडत आहेत। आणि दुसरं कारण आहे आपला निष्काळजीपणा, की आपण काहीतरी इतका जेवढा आपल्याला मोबाईलवरून किंवा इंटरनेट सुविधा मिळालेल्या आहेत तेवढी आपण काळजी घेत नाही। आपण कुठेही लिंकवर क्लिक करतो, कोणी काही OTP मागितले आपण काही त्या शहानिशा करत नाही। तो आपण ते ग्रीड आणि निष्काळजीपणा जो आहे त्याच्यापासून आपण थोडा सावध राहिले पाहिजे। की जेव्हा आपल्याला काहीतरी वाटतो की आपल्याला काहीतरी कोणी अननोन माध्यमातून लिंकच्या माध्यमातून OTPच्या माध्यमातून संपर्क करण्याचा प्रयत्न करतोय, तर आपण स्वतःला काहीतरी म्हणायला पाहिजे, मी समजदार आहे, मी काही बळी पडणार नाही। जेव्हा आपण काहीतरी स्वतःला निश्चय करतो की आपण जब निश्चय करते खुदसे की आम्ही काही बळी पडणार नाही, तुम्ही बळी पण पडणार नाही, असा माझा विश्वास आहे। आजचा जो कार्यक्रम घेतला, आपला जो सिंधुदुर्ग जिल्हा आहे खूप पर्यटनाच्या दृष्टिकोनातून खूप असा सुरम्य आणि सुंदर जिल्हा आहे। आपल्याकडे गुन्ह्याचं प्रमाण पण कमी आहे, परंतु आपण जे काही आता नवीन गुन्ह्याची पद्धत सुरू झाली आहे, जे काही सायबरचे गुन्हे घडत आहेत त्यापासून आपण कसा बचाव करावा स्वतःचा, त्यासाठी आमचा एक छोटासा प्रयास होता। त्यामध्ये आपण खूप स्फूर्तपणे सहभाग नोंदवला, त्यासाठी मी आपण सर्वांचा खूप खूप आभार व्यक्त करतो। आणि आपण अशाच प्रकारे आपण पुढच्या 5-6 दिवसात ठिकठिकाणी वेगवेगळे प्रकारचे प्रोग्राम घेण्याचे आमचं नियोजन आहे। त्यामध्ये पण आम्ही सर्व लोकांची सहभाग घेण्याची अपेक्षा करतो आणि थांबतो। धन्यवाद। जय हिंद, जय महाराष्ट्र। वेंगुर्ला पोलीस ठाण्याच्या महिला हवालदार रंजिता चौहान यांच्या वतीनं पथनाट्य दिग्दर्शित करण्यात आलं होतं। कार्यक्रमाचं सूत्रसंचालन काका सावंत यांनी, तर आभार प्रदर्शन पोलीस उपनिरीक्षक शेखर दाभोलकर यांनी केलं। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल। त्याच चवीला कंटाळलेल्या खवय्यांसाठी उत्कृष्ट चवीची दररोज मेजवानी आपल्या सर्वांच्या आवडत्या सिंधुदुर्ग किनारा हॉटेलमध्ये। ठाण्यामध्ये 18 वर्षांपासून सुप्रसिद्ध असलेले सिंधुदुर्ग किनारा हॉटेल आता असलदे या गावात अगदी निसर्गरम्य ठिकाणी
नॉन एसी, ओपन एसी फॅमिली हॉल, एसी बोटीत बसून जेवणाचा आनंद, प्रशस्त पार्किंग, स्वच्छ आणि प्रशस्त टॉयलेट, चहा, नाश्ता, जेवण यासह मालवणी त्याचबरोबर मुघलाई, चायनीज, तंदुरी, नॉर्थ इंडियन अशी भरपूर व्हरायटी. आजच भेट द्या आणि अनुभव घ्या एका अनोख्या निसर्गरम्य मेजवानीचा. हॉटेल सिंधुदुर्ग किनारा, मुंबई गोवा हायवे, असलदे पेट्रोल पंपाजवळ, असलदे. संपर्क 8624 85 94 49 आणि 8624 90 94 49. हॉटेल सिंधुदुर्ग किनारा. चौकुळ येथील रामचंद्र उर्फ भाऊ जाधव यांच्या घराच्या मागे 50 मीटरवर म्हैशी बघायला गेले असताना बिबट्यानं उडी मारली. त्यामुळे भाऊ जाधव यांना डोक्याला जखम झाली. त्यानंतर आरडाओरड केल्यानं बिबट्या पळून गेला. ही घटना मंगळवारी रात्रीच्या सुमारास घडली आहे. चौकुळ येथील रामचंद्र प्रकाश जाधव उर्फ भाऊ जाधव यांच्या घराच्या मागच्या बाजूला त्यांच्या 2 म्हैशी बघायला गेले असताना पाठीमागे 50 मीटरवर बिबट्यानं झडप घातली. या जाधव यांनी दुसरीकडे उडी मारल्यानं भुवयांच्या मध्ये दगड लागला. त्यामुळे ते जखमी झाले. आरडाओरड केल्यानं बिबट्या पळून गेला. यानंतर जखमी झालेल्या भाऊ जाधव यांना सामाजिक कार्यकर्ते दिनेश गावडे यांनी आंबोली आरोग्य केंद्रात रात्री 10 वाजता दाखल केलं. या ठिकाणी उपचार केले. यावेळी वनक्षेत्रपाल विद्या घोटके, वनपाल अमोल पटेकर, भिंगारी, दिवे तसेच सर्व वन विभाग स्टाफ उपस्थित होते. बिबट्याचा बंदोबस्त करण्यासंदर्भात चौकुळ ग्रामस्थांनी मागणी केली आहे. नेहमीप्रमाणे भाऊ जाधव आपल्या गुरांच्या शोधात घराच्याच मागे एक डोंगर आहे त्या ठिकाणी गेले होते. आता आपल्याला ते त्याच ठिकाणी घेऊन जात आहेत ज्या ठिकाणी काल त्यांच्यावरती रात्री 8:45च्या सुमारास बिबट्याकडून हल्ला झाला होता. अर्थात या हल्ल्यामागची कारणं शोधणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. वन्यप्राणी आणि मनुष्य यातील जो वाढता संघर्ष आहे त्याची कारण मीमांसा सुद्धा करणं गरजेचं बनलं आहे. अन्यथा हा संघर्ष विकोपाला जाऊ शकतो आणि मनुष्य प्राण्याला जेवढी हानी पोचू शकते तेवढीच वन्य प्राण्यांना हानी पोचू शकते, जे पर्यावरण समतोलाच्या दृष्टीने अतिशय धोकादायक बनू शकतो. हां आणि म्हटलं मशीनची घंटा वाटत हय येते वाट आणा ती हां येऊची वाट असते तेरा पेरणी बुडी जाऊन म्हशी असते जाऊया हळूहळू. पांडुरंग गावड्याने ज्यावेळी सांगितले त्यावेळी त्यांच्यानी बघून गेले. त्या डोंगरात त्यांना दिसलो त्या टॉवरकडे त्या दिवसपर्यंत वर होतो. समोर हे बघा नाही सर या स्पॉटवरती ना मी पडलो एवढी मांडायची आणि त्याच्यानंतर ना मी धावत धावत इकडे गेलो. धावत येऊन मी हे बसलो. सकाळी ना त्यावेळी त्यांच्यानी पुन्हा वाघ येतो त्या स्पॉटवर. ते म्हणतात त्याच्यानंतर मी येऊन तू विसरून गेलो. रक्त पडलेला रक्त पडलेला आणि ते म्हणतात हैसून वाघ असो इकडे असून धावत येलो. विसकलेला का इकडे ह्या विसकलेला सत्ता थैसर ते घ्या लागलेले होते. हे स्पॉट होते हे बघा हे स्पॉट म्हणजे पुन्हा तो त्या ह्याच्याकडे येऊन गेलो. मी कैसून होते जांभळा खंड 4 जांभळीची आणि म्हटलं मशीनची घंटा वाजता ती हय येते वाट आणा ती येऊची वाट असते तेरा पेरणी बुडी जाऊन म्हशी असते का जाऊया हळूहळू. पांडुरंग गावड्याने ज्यावेळी सांगितल्याने त्यावेळी त्यांच्यानी बघून गेले. त्या डोंगरात त्यांना दिसलो त्या टॉवरकडे त्या दिवसपर्यंत वर होतो. समोर हे बघा नाही सर या स्पॉटवरती ना
मी पडले माझ्या उडी मारली आणि त्याच्यानंतर ना मी धावत इकडे गेलो. धावत येऊन मी हे बसलो ठिकाणी बसतो. त्यांच्यानी सकाळी पंचनामे केले ना त्यावेळी त्यांच्यानी पुन्हा वाघ येलो त्या स्पॉटवर. ते म्हणतात त्याच्यानंतर मी येऊन तू इसकून गेलो त्या रक्त पडलेला. ओके रक्त पडलेला रात्री आणि ते म्हणतात हैसून वाघ असो इकडे असून धावत दिलो विसकलेला का इकडे ह्या विसकलेला 57 ते घ्या लागलेले होते. हे स्पॉट होते हे बघा हे स्पॉट म्हणतो. पुन्हा तो त्या ह्याच्याकडे येऊन गेलो. मी माझी गुरा पावणे 8:30च्या दरम्यान आणून गेलेलं. त्यावेळी मी 2-3 गुरांका गोट्यात घेऊन गेलं आणि त्याच्यानंतर मी त्या वरच्या डोंगरात घंटा वाजता म्हणून मशीनची मी गेले तर तो बिबटो खंय होतो तो माका माहीत नाही पण माझ्यावर त्यांनी हल्लो केल्यानंतर त्याच्यात मी काय ते काय मिळालं नाही. मी उडी मारले त्यावेळी माझ्या डोक्यात नॉर्मल जखम झाली. पण आमच्या घरापासून जवळजवळ 200 मीटर अंतरावरच गुरा होती. किती वाजता ती ही साधारण 8:45 वाजताची घटना. संध्याकाळी 8:45 वाजता. आणि गेल्या आता जवळजवळ एक महिन्यात जवळजवळ फॉरेस्ट डिपार्टमेंटनी गुरांचे वाघानं हल्ले केलेले जवळजवळ 60 ते 65 जनावरं झालेली असं. हे अगोदर ह्या जवळजवळ 200-400 मीटरच्या अंतरातच गावरानं मधीच मारलेली असतात आजपर्यंतची जनावरं. आणि आता जवळजवळ खासकीलवाडो म्हणजे आमचं प्रॉपर घर खासकीलवाड आहे आणि आता मनुष्य वस्तीत हे वाघ येऊन वावर चाललेलो असा. हां तर वनविभागाने याचा काय तर व्यवस्थित ह्या करतो लोकांच्या संरक्षणासाठी. आणि परवा 8 दिवसापूर्वी ते आमचे अध्यक्ष वनविभागाचे पांडुरंग गावडे यांनी त्यांना समक्ष त्या सड्यावर त्यांना वाघ दाखवलेलं होतं आणि त्याच ठिकाणी आता जवळजवळ हे वाघ 4 दिवसात पुन्हा हल्लो केले. तो वाघ खयचो होतो? पट्टेरी होतो? पटेरी वाघ नाही, बिबटो वाघ होतो. आणि आज सकाळी त्यांच्यानी बघितल्याने ज्या ठिकाणी मी जवळजवळ 100 मीटर पुढे येऊन मी बसले ना माका ज्यावेळी डोक्यात माझ्या जखम झाली त्यावेळी यांचे 2-3 रक्ताचे स्पॉट पडलेले होते. त्या ठिकाणी त्यांच्यानी प्रत्यक्ष पाहणी करून स्वतः सांगितले पोलिसांनी की बा पुन्हा ह्यो वाघ वास घेऊन गेलो रक्ताचो काय आणि ती ओरखडे असत ना ते तुम्ही आता बघताय तर तुमका मी दाखवू शकतो त्या ठिकाणचं स्पॉट. आता मनुष्य वस्ती दिलेलो आहे त्याच्यामुळे आता फॉरेस्ट डिपार्टमेंट याच्यावर योग्य ती कारवाई करू होई का. हां पैसे वगैरे मिळतं ती गोष्ट नाही पण माणसाचं जीवितहानी झाली तर भयंकर त्याच्या कुटुंबात त्रास राहतो का. फॉरेस्ट डिपार्टमेंट आपल्याप्रमाणे पैसे देतात, पैशात का व्हॅल्युएशन नाही. हां माणूस आता ह्या राहावं पाहिजे, सेफ्टी राहावं पाहिजे आणि सेफ्टी राहण्याचे आता चान्सेस गेलेले आहोत. कारण एकंदरीत वाघ ह्याच्या अगोदर हल्ले करी होते ते जनावरांनीच करी होते रानात. हां आणि जनावरांका काय ठेवतले हो आत्ताच्या या 2-4 दिवसात प्रत्यक्ष गौरेडे मारलेले आहोत त्या वाघाने. हां मग जनावरांची कसली घेऊन बसल्यात तुम्ही या त्याच्यावर आता योग्य तो उपाय हो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. त्याच चवीला कंटाळलेल्या खवय्यांसाठी उत्कृष्ट चवीची दररोज मेजवानी आपल्या सर्वांच्या आवडत्या सिंधुदुर्ग किनारा हॉटेलमध्ये. ठाण्यामध्ये 18 वर्षांपासून सुप्रसिद्ध असलेले सिंधुदुर्ग किनारा हॉटेल आता असलदे या गावात अगदी निसर्गरम्य ठिकाणी नॉन AC, ओपन AC फॅमिली हॉल, AC बोटीत बसून जेवणाचा आनंद, प्रशस्त पार्किंग, स्वच्छ आणि प्रशस्त टॉयलेट, चहा, नाश्ता, जेवण यासह मालवणी त्याचबरोबर मुघलाई, चायनीज, तंदुरी, नॉर्थ इंडियन अशी भरपूर व्हरायटी. आजच भेट द्या आणि अनुभव घ्या एका अनोख्या निसर्गरम्य मेजवानीचा. हॉटेल सिंधुदुर्ग किनारा, मुंबई गोवा हायवे, असलदे पेट्रोल पंपाजवळ, असलदे. संपर्क 8624 85 94 49 आणि 8624 90 94 49.
हॉटेल सिंधुदुर्ग किनारा. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ तळकोकणातील शेतकऱ्यांना काजूबीसाठी 150 रुपये प्रति किलो हमीभाव जाहीर करावा अशी मागणी विरोधी पक्षनेते अजित पवार यांच्याकडे राष्ट्रवादी कोकण विभाग महिला अध्यक्षा अर्चना घारेपरब यांनी केली आहे. शेतकरी बांधवांना दिलासा मिळावा अशी मागणी त्यांनी केली आहे. दरम्यान काजूबी उत्पादक शेतकऱ्यांना मिळणारा भाव अन्यायकारक असून याबाबत शेतकऱ्यांना हमीभाव मिळावा यासाठी राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना तात्काळ हमीभाव जाहीर करण्याची मागणी करणार असं आश्वासन अजित पवारांनी केलंय. तसा काजूचा रेट 1000-1200च्या वर विकला जातो, पण ऍक्च्युअल ड्रॉ जो आहे ना तो 100 रुपये रेट आलाय. मागच्या वर्षी 136 वगैरे एवढा कमी आहे कारण आफ्रिकेचा काजू येतो तो इम्पोर्ट ड्युटी कमी असल्यामुळे 100 ने मिळतो. अजितदादांनी नेहमीच शेतकऱ्यांसाठी आणि पवार साहेबांनी शेतकऱ्यांसाठी चांगलं काम केलेलं आहे, योगदान दिलेलं आहे आणि त्या संदर्भातच मी शेतकऱ्यांचा विषय घेऊन दादांकडे गेले होते. तर यामध्ये गेल्या महिनाभरात सर्व शेतकऱ्यांचे आंदोलन चालू आहे की काजूला हमी भाव मिळावा. तसं दादांना त्यामध्ये निवेदन दिलं की काजूला 150-160 रुपये हमी भाव मिळाला पाहिजे अशी मागणी शेतकऱ्यांच्या वतीने केली आहे. तर गोवा राज्यामध्ये हमीभाव हा 150 आहे आता. तर दादा म्हणाले गोवा राज्य जरी लहान असलं तरी हा आपल्याकडे रेट का कमी झालाय, आता 110 पर्यंत का काजू घेतला जातो, एवढा रेट कमी का झालाय, दादांनी प्रश्न विचारला. मग दादांना सांगितलं की आफ्रिकेतनं पण काजू येतोय, त्याची इम्पोर्ट ड्युटी कमी असल्यामुळे रेट कमी असतो, त्याचा रेट 100-105 पर्यंत जर कारखानदारांना मिळाला तर लोकल काजू पण मग रेट पाडूनच मागणार ते पण कारखानदार. त्यामुळे इथल्या काजूला भाव मिळत नाहीये. तर एकतर इम्पोर्ट ड्युटी वाढवली पाहिजे, असं काहीतरी केलं पाहिजे आणि हमी भाव मिळाला पाहिजे अशी मागणी दादांकडे केली. तर दादा म्हणाले आजच आपण मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आणि कृषी मंत्र्यांना निवेदन बनवतो आणि त्यांच्याशी या विषयावर चर्चा करून काय त्याच्यावर मार्ग काढता येईल बघूयात असं दादांनी आश्वासन दिलं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. SSPM मेडिकल कॉलेज आणि लाईफटाईम हॉस्पिटल पडवे सिंधुदुर्ग वंध्यत्व निवारण, निदान आणि उपचार या अंतर्गत अत्याधुनिक सुविधा सवलतीच्या दरात उपलब्ध. सोनोग्राफी, लेप्रोस्कोपी, HSG, फॉलिक्युर स्टडी, हार्मोन टेस्ट, हिस्टोरोस्कोपी, IUI आणि इतर अत्याधुनिक सुविधांचा समावेश. स्त्रीरोग आणि वंध्यत्व निवारण शस्त्रक्रिया सवलतीच्या दरात. संपर्क दुर्वा गंगावणे 9370 056076. फोन नंबर 02367 234000. रेडी इथं केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या वाढदिवसानिमित्त सुरू असलेल्या दशावतारी नाट्य महोत्सवाला भाजप प्रदेश सचिव तथा माजी खासदार निलेश राणे यांनी भेट दिली. यावेळी नारायण राणे यांच्या वाढदिवस प्रसंगी अशा प्रकारे दशावतार कलाकारांचा सन्मान करणं हे कौतुकास्पद असल्याचं निलेश राणेंनी बोलताना म्हटलंय. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या वाढदिवसानिमित्त रेडी इथं प्रितेश राऊळ मित्र मंडळाच्या वतीनं पुरस्कृत आणि दशावतार कलाप्रेमी ग्रुप रेडी यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या दशावतार नाट्य महोत्सवाच्या मंगळवारी तिसऱ्या दिवशी भाजपचे नेते माजी खासदार निलेश राणे यांनी भेट दिली. यावेळी माजी आमदार प्रमोद जठार, सावंतवाडीचे माजी नगराध्यक्ष संजू परब, युवा नेते उद्योजक विशाल परब, भाजप युवा मोर्चा चिटणीस आनंद शिरवलकर, जिल्हा परिषदेचे माजी आरोग्य आणि शिक्षण सभापती प्रितेश राऊळ, रेडी सरपंच रामसिंग राणे, आरवली सरपंच तातोबा कुडव, ज्येष्ठ दशावतारी कलाकार जयसिंग राणे, मंगेश राणे, रेडी उपसरपंच नमिता नागोळकर, मच्छीमार नेते वसंत तांडेल, शिरोडा ग्रामपंचायत सदस्य मयुरेश शिरोडकर, माजी उपसरपंच राहुल गावडे, भूषण सारंग, अण्णा गडेकर, आबा राणे, सागर राणे आदी उपस्थित होते. आणि सर्वजण आज आश्चर्य व्यक्त करतात की एवढ्या जिल्ह्यामध्ये कुठच्याही गावाला निधी आला नव्हता. कारण साहेब आज सर्वांनी विश्वासाने राणे साहेबांच्या आजच्या सरपंचांकडे आज सत्ता स्थानं दिलेले आहे. भविष्यामध्ये सुद्धा चांगली कामं या ठिकाणी आपण करणार आहोत. आदरणीय निलेश साहेब यांच्या मनातील जी काही इच्छा आहे ही लवकरात लवकर पूर्ण होऊ दे. त्याच्यासाठी जे काही आम्हाला प्रचार करण्यासाठी लागणार आहे त्यासाठी आम्ही सर्वजण आमच्या मंडळाचे कार्यकर्ते किंवा आज रेडी गावातील आम्ही सर्वजण तुमच्या साहेब प्रचाराला नक्कीच आम्ही त्या ठिकाणी येणार आहोत. त्याचप्रमाणे
विशालजी परब यांच्या भाषेत जर सांगायचं गेलं तर हे नेहमीच यात रेडी किंवा आमच्या परिसरामध्ये नेहमीच सहकार्य असतं. रेडीमध्ये कुठचाही कार्यक्रम असू दे त्यासाठी नेहमीच त्यांचा ग्रामपंचायत असू दे किंवा इतर सगळ्या कार्यक्रमाला त्यांचा सहभाग असतो, आर्थिक मदत असते. त्यामुळे असे सर्व कार्यक्रम या ठिकाणी आम्ही घेऊ शकलो. संजीव परब साहेबांनी सुद्धा त्यावेळी आम्हाला बरीच मदत केली. कुठचाही कार्यक्रम, पर्यटन महोत्सवासारखा जे कार्यक्रम होता शिवड्यामध्ये, त्यावेळी संजीव परब साहेबांनी तर आम्हाला 1 लाखाचा निधी, 1 लाखाचा स्वतःच्या खिशातनं पैसे त्यावेळी दिले होते. अशी कारण दशावतारी हे अतिशय चांगले प्रयोग करतात, पण सर्वांचीच काही चांगली परिस्थिती नसते. परंतु एक आपली कला आहे ती जोपासली जावी यासाठी हे सर्वजण, आमचे सर्व मित्र, सर्वजण आमचे मार्गदर्शक प्रयत्न करत असतात. आणि याची प्रेरणा आम्हाला जयसिंग काका राणे साहेब, त्याचप्रमाणे मंगेश दादा यांनी आम्हाला दिली आणि चांगला असा उत्स्फूर्त प्रतिसाद या माध्यमातून दरवर्षी आम्हाला या ठिकाणी मिळत आहे. त्याचप्रमाणे रेडी गावात किंवा आपल्या मतदारसंघाच्या संदर्भात जर सांगायचं झालं तर ज्यावेळी आमचा जो निधी होता हा लाखामध्ये असायचा, पण आदरणीय आपले राणे साहेब असू दे किंवा आपले निलेशजी साहेब, नितेशजी साहेब, माजी आमदार प्रमोदजी जटार साहेब या सर्वांच्या माध्यमातून रेडीमध्ये कोट्यवधींचा निधी या ठिकाणी यायला लागला. आता जे प्रादेशिक पर्यटन मधून माऊली मंदिरसाठी जे 5 कोटीचा निधी आदरणीय निलेशजी साहेब असू दे किंवा आपले जटार साहेब यांनी संचालकाला फोन लावला होता आणि आदरणीय निलेशजी साहेबांनी मंगलप्रभात बेडा साहेबांची आम्हाला भेट घडून दिली आणि कधी नव्हते जिल्ह्यामध्ये असं एकच 5 कोटीचा निधी झाला आणि त्याची पुढची कार्यवाही या ठिकाणी चालू आहे. आपण जोरदार निलेशजी साहेब आणि सर्व राणे परिवार आणि व्यासपीठावर सर्वांचे एकदा टाळ्या वाजवून त्यांचं जोरदार इथे आपण स्वागत करूया. कारण नेहमीच निलेशजी साहेब आमच्या पाठीशी राहतात. आमचा कुठचाही प्रसंग असतो रेडीवरती त्यांचे खूप असे प्रेम आहे. रेडीमध्ये कुठची घटना घडू दे किंवा कुठचाही प्रसंग येऊ दे, बरेचसे असे जे प्रसंग असतील जे रात्रीच्या वेळी एकदा अँब्युलन्सचा ऍक्सिडेंट झाला त्यावेळी जवळपास मला वाटतं साहेबांनी 12 वाजता हॉस्पिटलमध्ये सर्व सोय केली होती. म्हणजे असे कितीतरी उदाहरणं या ठिकाणी निलेशजी साहेबांची आहेत. आणि महत्वाचं म्हणजे रेडीतील प्रत्येक कार्यक्रम असू दे धार्मिक असू दे किंवा सांस्कृतिक असू दे, निलेश साहेब आवर्जून किंवा प्रमोद जटार साहेब सुद्धा आवर्जून या ठिकाणी उपस्थिती आम्हाला लावतात. आमच्या पाठीशी ठामपणे उभे राहतात. या कार्यक्रमात मान्यवरांच्या हस्ते ज्येष्ठ दशावतार कलाकार जयसिंग राणे, मंगेश राणे तसेच विविध परीक्षद युनिव्हर्सिटीमध्ये प्रथम येत रेडी गावचे नाव उज्ज्वल केलेल्या सायली कांबळे आणि देश विदेशात विविध पदव्या प्राप्त करत नामांकित कंपनीत मॅनेजर म्हणून असलेल्या आणि कोरोना काळात रेडी गावाच्या मदतीसाठी आर्थिक मदत केलेल्या नेहा महाले यांचा सन्मान करण्यात आला. तर श्री माऊली मंदिरासाठी 5 कोटींचा निधी मंत्रालय स्तरावर पाठपुरावा करून दिल्याबद्दल निलेश राणे यांचा रेडी माऊली देवस्थानच्या वतीनं सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन काका सावंत यांनी केलं. रितेश राऊळ यांनी या कार्यक्रमाचं आयोजन सन्माननीय राणे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त केलं, त्याबद्दल प्रथमच मी त्याचे आभार व्यक्त करतो आणि त्यांच्या सगळ्या टीमचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि दरवर्षी प्रत्येक काय ना काहीतरी कुठल्या ना कुठल्या मार्गाने आम्हाला इथे बोलवत असतो आणि सातत्य म्हणजे अतिशोक्ती मी म्हणणार नाही, पण जिल्ह्यामध्ये जटार साहेब, रितेश राऊळ एकमेव असा व्यक्ती असेल जो प्रत्येक विषयाला, धार्मिक असेल, क्रीडा असेल, त्याच्या भावाच्या मंडळाच्या मार्फत आरोग्य सेवा असेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये त्याचं योगदान आहे असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. असा व्यक्ती म्हणजे रितेश राऊळ. आणि प्रत्येक वेळेला निलेश राणेला बोलवणं, कार्य करत राहणं, ते पण अशा भागामध्ये, रेडी सारख्या भागामध्ये, ही काही सोपी गोष्ट नाही. हे कार्यक्रम उभं करणं, आपण समाजाचं काहीतरी देणं लागतं आणि त्याचा स्वभाव जटार साहेब मानला पाहिजे. 1 नंबर स्वभाव आहे. कधी मी प्रितेश राऊळला कोणावर रागवलेलं बघितलं नाही, कधीच नाही. अशी माणसं जोडणारी माणसं आहे ती. आणि म्हणून मला अभिमान आहे त्याच्याबद्दल, मला कौतुक आहे त्याच्याबद्दल. मी खरोखरच मनापासून प्रितेश राऊळ आणि त्यांच्या सगळ्या टीमचे, पण दशावतार कलाकार त्यांच्याबद्दल सगळेच बोलले.
पण आज त्यांची परिस्थिती काय, आज ते कुठल्या परिस्थितीत राहतात, करोनाच्या काळामध्ये त्यांच्यावर कुठली परिस्थिती आली होती, एक भयावह परिस्थिती होती त्यांच्यासमोर. ते बिचारे कलाकार आहेत, ते सांगणार नाहीत. त्यांना फक्त कला करायची माहिती आहे. ते आर्टिस्ट आहेत, कलाकार. आपण त्यांचा इतिहास सांगू शकतो, त्यांनी कला किती सुंदर सादर केली सांगू शकतो, पण ते बिचारे ज्या परिस्थितीत राहतात मी स्वतः डोळ्यांनी बघितले. स्वर्गीय कलिंगन साहेब ते आपल्यामध्ये नाहीत. ते जाताना कुठल्या परिस्थितीत, आज त्यांचं कुटुंब कुठल्या परिस्थितीत मी जवळून ओळखतो. म्हणून जठार साहेब, आपल्याला त्यांचा इतिहास सांगणं तेवढंच गरजेचं आहे. पुढच्या पिढीला कळलं पाहिजे. हा आपला इतिहास आहे, ही आपली संस्कृती आहे, हे पुढच्या पिढीला आणि त्यांच्या नंतरच्या प्रत्येक पिढीला कळलं पाहिजे. पण त्यांची परिस्थिती सुधारली पाहिजे, याच्यासाठी तुम्ही आणि आम्ही काम केलं पाहिजे. ते स्वतःच्या तोंडाने कधीच मागत नाही. मी कधीच कुठला दशावतारचा कलाकार बघितला नाही ज्यांनी मला सांगितलं की माझ्या मुलाचं ऍडमिशन करा, कुठेतरी नोकरीला लावा. मी नाही ऐकलं असं कधी. ते बिचारे सतत आपलं कार्य करत असतात. संस्कृती कशी पोचेल, आपली कला कशी पोचेल आणि काय मानधन मिळतं त्यांना, तो नंतरचा विषय. पण मी आज आमच्या सगळ्यांच्या वतीने मी त्यांना हा शब्द देतो की दशावतार कलाकारांच्या मागे भारतीय जनता पक्ष आणि आमचे सगळे टीम तुमच्या मागे, तुम्ही कसलीच काळजी करू नका. मी मनापासून प्रितेश रावळ यांचे खरोखरच परत एकदा अभिनंदन करतो की हे छोटे छोटे विषय असतात, पण तो हात टाकतो त्या विषयांमध्ये. आणि म्हणून तुम्हाला माहितीसाठी सांगतो, आता मी ह्या जिल्ह्यामध्ये अनेक वर्षांपासून काम करतो. एका गावाला, आणि मी जाणीवपूर्वक म्हणतोय, एका गावाला 20 कोटी रुपये मिळणारं गाव सिंधुदुर्गामध्ये फक्त रेड्डी. आणि म्हणून अशा लोकांना जपलं पाहिजे. आमचं गाव वरवडे, पण आमच्या गावाला देखील 20 कोटी मिळाले नाही. त्या कामाची चिकाटी पाहिजे, तसा चेहरा पाहिजे. नाहीतर जठार साहेब, दरवाज्यावर असे कोणाचे चेहरे दिसले सकाळी तर आपण परत रूम मध्ये जातो, पण प्रितेशचा बघितलं, हा बाबा आता बरं वाटतं बघितलं, असं काय किरकिर नाही वाटत. बिचारा सतत सातत्याने पाठपुरावा करत असतो. निलेश राणे नाही भेटला, जठारांना सापडला, जठार नाही भेटले, लोढापर्यंत पोहोचला, मंगलप्रभात लोढा साहेबांपर्यंत पोहोचला. म्हणजे अशा माणसाला कधीच मरण नसतं. म्हणून अशी लोक गावासाठी टिकली पाहिजे. त्याचं फ्युचर फार मोठं. मी मनापासून त्याला त्याच्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. आणि आपण सगळे, मागच्या वेळेस मी आलो तेव्हा सगळी ते पाऊस झाला होता, ते आता वारावर मला माझं पहिलं बंद करतो, नाही तर परत काय भानगड दिले याला बोलूच नका म्हणते. हा येतो पाऊस घेऊन, माझं मी ऐकतो. आणि तुम्ही सगळे बिचारे मनापासून आमच्या फॅमिलीवर प्रेम करणारे, भारतीय जनता पक्षावर प्रेम करणारे, एवढी चांगली लोक समाजात मिळणं, जगात मिळणं फार कठीण. तसा मी भाग्यवान आहे, तसं राणे कुटुंब भाग्यवान आहे. ही सगळी मंडळी आम्हाला मिळाली. खरोखरच मनापासून आपल्या सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. Guys, either you are happy, unhappy, successful, unsuccessful, satisfied, unsatisfied, there is a reason whatever you are being today. If you want to find a reason of your unhappy life, you should align with nature. You can see heavenly atmosphere here in Devgat. You can experience here and bring out a reason of your happy life. जेव्हा कोकण आपलंच असा. उद्योजक सुनील नारकर यांचा 32वा वाढदिवस भुईबावडा या मुख्य गावी साजरा झाला. अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत केक कापून वाढदिवस साजरा झाला. यावेळी मान्यवरांनी श्री नारकर यांना शुभेच्छा दिल्या.
शान साऱ्यांचा आहे तो जीव की प्राण साऱ्यांचा आहे तो जीव की प्राण साऱ्यांचा आहे तो जीव की प्राण सतत राहतो आनंदानं साऱ्यांना ठेवतो तो सुखानं साऱ्यांना ठेवतो तो सुखान साऱ्यांना ठेवतो तो सुखान गांगोरावळण देवाचा साई समर्थांचा आशीर्वाद आहे दादाला गांगोरावरला देवाचा साई समर्थांचा आशीर्वाद आहे दादाला अशा सुनील नारकर दादाचा हाय तिथे तिथे बोलबाला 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 हे रूपाप त्याचा दमदार आहे मनान साधा बोला रुबाब त्याचा दमदार आहे मनान साधा भोला अशा सुनील नारकर दादाचा हाय तिथे तिथे बोलबाला अशा सुनील नारकर दादाचा हाय 100 वर्ष आयुष्यमान माझे मित्र सुनीलजी नारकर. सुनील म्हणजे एक वेगळा निकारा आहे, निकारा. आणि त्याच्या वाढदिवसानिमित्त मी कोटी कोटी शुभेच्छा देतो. आणि त्यांच्यासाठी खास त्यांचे मित्र पुण्यावरून आलेले गोल्डन मॅन शिंदे साहेब, आपल्या व्यासपीठावर बरेचसे सगळेजण या गावचे प्रथम नागरिक असतील, मोरे, सगळेच आमचे पावणे देसाई, म्हणजे त्यांनी सुद्धा आता 100 पार केलेली आहे. 100% तो 100 गाठतो. अशा प्रकारच्या म्हणजे इथे प्रत्यक्ष चमत्कारच आहे की या माणसाला 100 वर्ष झालेला माणूस शुभेच्छा द्यायला आलेला आहे. म्हणजे 100% 100 वर्ष का ज्यादा सुद्धा 105 सुद्धा होऊ शकतात. आणि म्हणून सुनीलजींचं मी फार अतिशय मनापासून कौतुक करतो. गेली अनेक वर्ष सुनीलजी या नारकरवाडी, ही नारकरवाडी एकदम अशी काही बरेच मध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं काम केलं, आपलं नाव लौकिक केलं. आणि नाव लौकिक झाल्यानंतर धंदा मोठा केल्यानंतर या आपल्या गावामध्ये काहीतरी करावं लागतं. गावातल्या सगळ्या शेतकरी महिलांना, सुशिक्षित महिलांना, सर्व महिलांना, या भागातल्या पंचक्रोशीतील वैभवडी तालुक्यातल्या महिलांना काहीतरी असं सांस्कृतिक कार्यक्रम करायला पाहिजे, काहीतरी इरगोळा करायला पाहिजे. ना तर आमच्या तालुक्यामध्ये एक सुद्धा कार्यक्रम, एखादी जत्रा किंवा दत्त जयंती किंवा इतर काय असलं किंवा एखादा मोठा कार्यक्रम असला तरच कार्यक्रम बघायला मिळतात सागर साहेब. नाही 4-5 वर्ष सुनील नारकरने ही एवढे मोठे कार्यक्रम आणले की क्रिकेटचा कार्यक्रम आणला, कबड्डी आणली, त्याच्यानंतर रंगीत खुर्ची आणली, अनेक प्रकारच्या महिलांच्या बाबतीत. त्याच्यानंतर पैठणी साडी. अहो कोण माणसा स्वतःच्या बायकोला कधी एक हार घालणार, दुसऱ्या आईला, आपल्या बहिणीला किंवा आपल्या भावजाईला, म्हणजे आपल्या संतो एकमेव हिरो की याला जेवढे आशीर्वाद देणे इतके सोडे आहेत की ग्रामीण भागातलं आपले आमचे गोल्डन मॅन आले, त्यांच्यासारखं सोनं घालून पण आला असता, पण आपलं सोनं दुसऱ्याला द्यावं अशा प्रवृत्तीचा सुनील आपला नारकर आहे. मी सुनील नारकरशी बरेचसे लोक बोलणार आहेत. सुनील माझ्या हृदयात आहे. सुनीलचं आणि माझं वेगळं नातं आहे. आणि सुनीलच नव्हे तर सुनीलचे सगळे चुलते आहेत, मग अशोकराव असतील, शरदराव असतील, की अनेक प्रकारचं. खरं म्हणजे सुनीलरावांनी या शिक्षण क्षेत्रामध्ये, सांस्कृतिक विषयामध्ये, कबड्डीमध्ये, क्रिकेटमध्ये सगळ्या विषयाला हात घालून जो दरवर्षी वाढदिवस करतायत. गावकऱ्यांना आणि कोकणवासियांना माझा नमस्ते. आज या ठिकाणी सुनील भाऊंच्या प्रेमाखातीर आम्ही पुण्यावरून आलो. खरं सांगायचं झालं तर प्रत्येक जण आहे ना कुणाशी ना कुणाशी कुठल्या तरी गोष्टी माध्यमातून कॉन्टॅक्ट मध्ये असतो, संबंधांमध्ये असतो. पण आमचं त्यांचं जे प्रेमाचे संबंध हे मुंबईपासून चालू झाले. आणि मला असं वाटतं की आयुष्याच्या शेवट ते म्हणतात ना, आता कोण किती वर्ष जगतं माहित नाही, पण आमच्या सर्वांची इच्छा आहे की सुनील भाऊ 100 वर्ष जगावेत. आणि ते गावासोबत असं त्यांची जी नाव जोडलेली ना, तर भावी आयुष्यामध्ये राजकारणामध्ये आणि समाजकार्य आणि उद्योग धंद्यामध्ये त्यांची अशी प्रगती भरभराट होईल. आणि त्यांच्याबरोबर त्यांच्या पुढील भावी आयुष्यामध्ये त्यांच्या कन्या दोन्ही ज्यांच्या नावाने त्यांनी ते चालू केलेले स्पर्शिका फाउंडेशन आणि बाकीच्या बिल्डरचं त्यांनी ऑफिस चालू केले. या ह्याच्यामध्ये पण त्यांचं मुंबई सोबतच पूर्ण भारतभर नाव व्हावं ही त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना त्यांच्या भावाकडून श्याम शिंदेकडनं मनापासून खूप खूप शुभेच्छा. सन्माननीय सुनील नारकर यांच्या आज वाढदिवसाचं औचित्य साधून मी त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देत असते. वेळी सुनील नारकर यांची आपण माहिती घेतल्यानंतर आज या गरीब कुटुंबामध्ये जन्म झाल्यानंतर
आज अत्यंत स्वकष्टातून डोंबिवलीसारख्या भागामध्ये असेल, आज त्याने आपलं साम्राज्य या ठिकाणी उभं केलेलं आहे. आणि एखाद्या व्यक्तीने आपलं साम्राज्य उभं केल्यानंतर आपल्या मायभूमीला कधी आज या ठिकाणी विसरलेले नाही आहे. आज खऱ्या अर्थाने सुनील नारकर हे आपला वाढदिवस डोंबिवलीमध्ये साजरा करू शकले असते. त्यांचा मित्रपरिवार डोंबिवलीमध्ये आहे, पण या मायभूमीमध्ये आपला वाढदिवस साजरा करून आपल्या असलेल्या भागातील लोकांची जी जी सेवा आपल्याला करता येईल, मग या ठिकाणी असलेले तरुण असतील, त्यांच्या या ठिकाणी त्यांना आशीर्वाद देणारे वृद्ध या ठिकाणचे ग्रामस्थ असतील, या भागामध्ये जी वेगवेगळ्या प्रकारची जी काही सामाजिक कामं करतायत, या सामाजिक कामाचं त्यांच्या या ठिकाणी खऱ्या अर्थाने कौतुक करायला पाहिजे. कारण गरिबीतून जो माणूस या ठिकाणी वरती येतो, तो माणूस या ठिकाणी कधी समाजाला, आपल्या असलेल्या भागाला कधी विसरत नाही. आणि विशेषतः ज्यावेळी त्यांची आमची भेट होते त्यावेळी ह्या भागाचा विकास कशा पद्धतीने होईल या विकासासाठी कायमस्वरूपी त्या ठिकाणी ते झटत असतात. म्हणून आमच्यासारख्या लोकप्रतिनिधी सुद्धा या वाढदिवसाला आज स्वतःहून आम्ही जे उपस्थित राहिलो त्याचं कारण एकच की अशा असलेल्या स्वकर्तृत्वातनं उभा राहिलेल्या नेतृत्वाला, सामाजिक कार्यकर्त्याला आशीर्वाद देणं ही खऱ्या अर्थाने सर्व समाजातील लोकांची जबाबदारी आहे. कारण शेवटी समाजाचं भलं करणं ही जशी आमची जबाबदारी आहे, ही जबाबदारी बऱ्याचशा ठिकाणी सन्माननीय सुनील नारकर पूर्ण करण्याचा प्रयत्न करतायत. त्यांचे मित्र या ठिकाणी सन्माननीय रुपेश सावंत सुद्धा. ही दोन्ही जोडगोळी मला वाटतं अगदी 2 तालुक्याच्या हद्दीवरची जोडगोळी आहे. आणि निश्चितच सांगतोय की आज या जोडगोळी असेल, सुनील नारकर असेल, त्यांनी या भागाचं जे काही विकासाचं स्वप्न पाहिलं, इथल्या शेतकऱ्यांचं विकासाचं स्वप्न पाहिलं, मी निश्चित सुनील नारकर यांना सांगेल की इथल्या बेरोजगार तरुणांना असेल, इथल्या महिलांना असेल, जे जे रोजगार देण्यासाठी जे जे उपक्रम तुम्हाला या ठिकाणी चालू करता येतील ते उपक्रम आपण या ठिकाणी चालू करावे. आणि त्यासाठी पूर्णपणे जे जे सहकार्य लागेल ते निश्चितच तुम्हाला या ठिकाणी सहकार्य मिळेल. या भागातील असलेल्या सर्व दैवतांना मी प्रार्थना करतो की सन्माननीय सुनील नारकर यांना त्या ठिकाणी उत्तम निरोगी दीर्घायुष्य लाभू दे आणि त्यांच्या ज्या काही सामाजिक आणि राजकीय ज्या मनोकामना असतील त्या त्यांच्या पूर्ण होऊ दे, अशा प्रकारची प्रार्थना करून पुन्हा एकदा त्यांना दीर्घायुष्यासाठी शुभेच्छा देऊन मी या ठिकाणी थांबतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 14 24 21. खर तर मला खूप आज आनंद होतोय की माझा वाढदिवस साजरा करण्यासाठी, माझ्या वाढदिवसानिमित्त मला शुभेच्छा देण्यासाठी, मला आशीर्वाद देण्यासाठी माझे भाऊ, माझ्या बहिणी, माझ्या माता, माझे पिता, माझे काका या ठिकाणी आज बसलेले आहेत. या ठिकाणी बसलेल्या सर्वांना सांगू इच्छितो, बऱ्याच जणांना वाटतं की सुनील नारकर वाढदिवसाचा कार्यक्रम करतो, मोठमोठी बक्षिसं ठेवतो, याच्या पाठीमागचं उद्दिष्ट काहीतरी असेल, त्याचा स्वार्थ काहीतरी असेल. सगळ्यांना वाटतं की याला राजकारणात कुठेतरी जायचंय, राजकीय खुर्ची कुठेतरी त्याला बसायला पाहिजे. पण जमलेल्या माता भगिनींनो, माझ्या मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो, तुम्ही समोर बसलेले माझी आई आहात, मी तुमचा मुलगा आहे. तुम्ही माझे बसलेले काका आहात, मी तुमचा पुतण्या आहे. बसलेले माझे आजोबा आहेत, मी तुमचा नातू आहे. आणि मित्रांनो, तुम्ही सर्व माझे भावंड आहात, मी तुमचा एक छोटा भाऊ आहे. या ठिकाणी माझ्या गावातील असू देत किंवा पंचक्रोशीतील असू देत, तालुक्यातील असू देत किंवा इतर तालुक्यातील जिल्ह्यातील असू देत, या ठिकाणी बसलेल्या सर्वांनाच सांगतो, मगाशी आविष्कार फाउंडेशनचे अध्यक्ष संजय सरांनी सांगितलं की मुलांना जगायला शिकवा तर सिंहासारखे शिकवा. मित्रांनो, कार्यक्रमाला उशीर होतोय. आज आपल्या इथे कबड्डीचे आणि क्रिकेटचे फायनल सामने आहेत. बरेचसे मान्यवर बोलले जातात. आज या ठिकाणी खेळ पैठणीचा
या कार्यक्रमातील लेखिडर आहे, परंतु एवढा वेळ जसं बसलात तर 5 मिनिटं सिंहासारखं काय जगायला पाहिजे, कसं जगायला पाहिजे ते मी सांगू इच्छितो. आज इथे माझे जमलेले पत्रकार बंधू, मी तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो की सुनील नारकर कुठच्या राजकीय खुर्चीचा भुकेलेला नाही हो. आज मला वाटतं की मी माझ्या आईने घरात एका भाकरीचं पीठ असताना मला एक भाकरी खाऊ घातली आणि ती माय माझी उपाशी राहिली. माझे वडील 75 पैसे काठी तोड करत होते, कांद्यावरून बांबूचे ओझे वाहत होते आणि त्यांचा हा मुलगा मुंबई सारख्या शहरात जाऊन एका ऑर्डर्स रेस्टॉरंट मध्ये भांडी घासू लागला आणि भांडी घासता घासता मोठा झाला. का? जगायचं तर सिंहासारखं जगायचं. ज्यावेळी गावातून मी मुंबईला गेलो त्याच वेळी ठरवलं जगायचं तर सिंहासारखं जगायचं. म्हणून तुम्हाला एक गोष्ट सांगतो, एक सिंह असते आणि ती क्रूर स्वभावाची सिंह असते. सिंह म्हटलं किंवा सिंह म्हटलं, वाघ म्हटला की समोर बघितल्यानंतर आपल्याची घाबरगुंडी उडते. एक सिंह आपल्या 4 मुलांना ती जन्म देते. ती सिंह आपल्या 4 मुलांना जन्म देते आणि त्या 4 मुलांना जन्म दिल्यानंतर ती एका लांब कोपऱ्यात जाऊन उभी राहते. का? तर मी जन्म दिलेलं बाळ हे सिंहासारखं आहे का हे ती बघत असते. मी जन्म दिलेलं बाळ हे स्वतःच्या पावलावर उभं कसं राहतंय, ते कसं मला भेटायला येतंय, या अपेक्षेने, या आतुरतेने ते सिंह वाट बघत असते. आणि ज्या सिंहिणीने आपल्या 4 बछड्यांना एका खोल खड्ड्यात जन्म दिलेला असतो आणि ती सिंहीण एका कोपऱ्यात जाऊन बसलेली असते, अशा वेळी ती लहान पिल्ल, नुकतंच जन्म झालेली ती पिल्ल ते आपल्या आईला शोधत असतात. अगं आई तू कुठे आहेस ग? अगं आई मला तुला भेटायचंय. अगं आई तू मला जन्म दिलास. अगं आई तू मला जन्म दिलास आणि या खड्ड्यात तू मला सोडून गेलीस आई. अगं आई मला तुझ्या जवळ घे ग. अगं आई मला तुझ्या जवळ घे. आई तू मला जन्म दिलाय. आई मला तुझ्या मिठीत घे ग. परंतु ती क्रूर स्वभावाची सिंहीणच ती ते बघत असते की आपलं पिल्लू काय करतंय आणि मग त्या खड्ड्यातून ते पिल्लू येण्याचा प्रयत्न करते. प्रयत्न करता करता खोल खड्डा आहे म्हणून ते प्रयत्न करते आणि पिल्लू परत खाली पडतं. ते आईला आवाज देते, या आई हा खड्डा खूप मोठा आहे का? या आई मला तू जवळ घे. या आई तू मला वर यायला मदत कर. या आई तुझा हात मला वर यायला मदत कर. पण सिंहीण शेवटी क्रूरच. ती त्याची वाट बघते की माझं पिल्लू कधी स्वतः माझ्याकडे येईल, त्याच वेळी मी तिला कुशीत घेईन. ते पिल्लू जीवाच्या आकांत्याने, जीवाची पराकाष्ठा करून एक पाऊल पुढे चढत तो खड्डा सर करते आणि धावत धावत त्या आपल्या आईकडे जाते. परत दुसरं पिल्लू आपल्या आईला शोधत असते. आईकडे नजर जाते. आईच्या कुशीत दुसरं आपलं भावंड बघते आणि ते पिल्लू आपल्या आईला आवाज देते, अगं आई तू कुठे आहेस ग? अगं आई माझा भाऊ तुझ्याकडे आलाय ग. अगं आई माझा भाऊ तुझ्याकडे आलाय, त्याला तू कुशीत घेतलं. आई मला खड्डा सर करता येत नाही, मला खड्डा चढता येत नाही. आई अगं तू मला जवळ घे ग. आई तू मला जन्म दिलायस ग. माझ्या भावंडाला पण तू जन्म दिलायस. मला आई जवळ घे ग. मला खड्डा सर करता येत नाहीये. परंतु ती क्रूर सिंहीण कोणतंही काही कारण ऐकत नाही आणि त्या पिल्लाला ती वर येण्यास मदत करत नाही. तिला सांगायचं असतं की तू स्वतःवर ये. त्यावेळी ते पिल्लू त्या ठिकाणी खड्ड्यावर चढून ते येतं आणि आईच्या कुशीत जाते. परत तिसऱ्या पिल्लूची तीच. तिसऱ्या पिल्लाला वाटतं की आता 2 भावंड माझ्या आईकडे गेली. हे आई तुम्हाला कुठे सोडून गेलीस का? हे आई तुम्हाला का अशी माझ्याशी वागणूक करते? हे आई माझ्या 2 भावंडांना घेऊन गेली. आई मी काय करू? पण तिला माहित होतं की पहिल्या 2 भावंडांना आईने मदत नाही केली, मग ती मला का करेल. म्हणून ते तिसरं पिल्लू सुद्धा तो खड्डा पार करून आपल्या आईकडे जाते आणि सिंहीण मात्र खुश होते. अरे वा मी काय जन्म दिलाय माझ्या बालकांना. 3 पिल्ले सुद्धा, अरे याच खड्ड्यात 4 पिल्ले मी जन्म दिले आणि 3 पिल्ले एवढा मोठा खड्डा सर करून माझ्याकडे आली. अरे वा. त्या आईला खूप आनंद होतो.
त्या आईला वाटतं की मी ज्या पिल्लांना जन्म दिला ती सिंहाची बछडी आहे. खरंच ती सिंहाची बछडी आहे. ती आज माझ्या कुशीत स्वतःच्या पायावर एवढा मोठा खड्डा सर करून आली. चौथं पिल्लू मात्र खड्ड्यात असतं. ते आपल्या भावंडांना शोधत असतं, ते आपल्या आईला शोधत असतं. ते कानाकोपऱ्यात बघते, आई कुठे दिसते का, माझी 3 भावंड कुठे दिसतात का. ते आवाज अंतःकरणाने आवाज देत असते, या आई तू कुठे गेलीस. आणि अचानक तिला दिसते की एका कोपऱ्यात आपली आई आपल्या 3 भावंडांना कुशीत घेऊन बसले. त्या पिल्लाला आनंद होतो की माझी आई माझ्या 3 भावंडांना घेऊन जवळ बसले. आता आई मला पण जवळ घेईल. अगं आई तू लवकर ये ग. अगं आई तू लवकर ये. ते पिल्लू आनंदाने बोलतं, आई तू लवकर ये, मला कुशीत घे, मला तुझ्या जवळ यायचंय, मला माझ्या भावंडांना भेटायचंय. 4 भावंड आणि तू आपण एकत्र राहूया ग आई. शेवटी सिंही नसती, क्रूर स्वभावाची. जशी 3 पिल्लं आली तसंच 4थं येईल, कारण सिंहाचं बछड आहे, यावंच लागेल. 4थं पिल्लू तो खड्डा पार करण्यासाठी वर चढतं, धडपडतं, वर पाऊल शेवटचं ठेवणार, तोच परत घसरून पुन्हा खड्ड्यात पडलं. आणि ती आपल्या आईला आकांताने जीवाच्या सांगते, या आई मी काय केलं ग आई. या आई माझी 3 भावंड सक्षम होती ग. या आई माझ्या 3 भावंडांच्या मनगडात ताकद होती का, म्हणून ती सहल करून आली. पण आई आज हे तुझं बछड या खड्ड्यात पडलंय. या आई मला वाचव ग. या आई मला जवळ घे ग. या आई माझी भावंड वाट बघत असतील ग. या आई मला तुझ्या कुशीत येऊन झोपायचंय ग आई. ग आई मला मिठी मार. पण शेवटी क्रूर स्वभावाची ती सीन ऐकत नाही. शेवटी ते पिल्लू धडपडतं, पुन्हा वर येण्याचा प्रयत्न करतं, पुन्हा खाली पडतं, पुन्हा आईला आवाज येतं, पुन्हा भावंडांना आवाज येतं, अरे तुम्ही माझी भावंड आहात की कोण आहात. अगं तू माझी आई आहे की कोण आहे. तुम्हाला का जवळ घेत नाही. मला कारण समजेल का. या आई मला कारण समजेल का, तू मला का जवळ घेत नाही आई. क्रूर सिंहीन एकटक बघते पण मदतीला जात नाही. एकटक बघते आई पण मुलाच्या मदतीला जात नाही. ते पिल्लू पुन्हा वर येतं, पुन्हा धडपडतं, पुन्हा खाली पडतं, जीवाच्या आकांताने प्रयत्न करतं, जीवाची पराकाष्ठा करून प्रयत्न करतं. पण ती सिंहीण त्या पिल्लाला वर घेण्यासाठी, ती सिंहीण तिला कुशीत घेण्यासाठी पुढे येत नाही. पुन्हा ते पिल्लू जीवाच्या आकांताने शेवटचा प्रयत्न म्हणून वर चढण्याचा प्रयत्न करते. वर चढत असते, शेवटचं पाऊल ठेवला, पुढची 2 पाऊलं गेली, 3रं पाऊल गेला, 4थं पाऊल ठेवणार, तोच परत 4ही पाऊलं घसरली आणि ते पिल्लू खड्ड्यात पडलं. आणि मग त्या पिल्लाला समजलं की आता माझी 3 भावंड माझ्या आईकडे गेलेत, माझी आई तिकडे आहे, 3 भावंडांना कुशीत घेतलंय, मी 4थं भावंड आहे, मला नक्कीच कुशीत घेईल. म्हणून ते पिल्लू खड्ड्यात पडून राहिलं. मग ती बिचारी आई क्रूर सिंहीण त्या खड्ड्यापाशी धावत येते. मग ती सिंहीण खड्ड्यापाशी धावत येते, खड्ड्यात उडी टाकते आणि आपल्या बछड्याला बघते. आणि बछड्याला बघितल्यानंतर तिचा तो पंजा, डोकेरी नखांचा पंजा, तो पंजा उचलून त्या बछड्याच्या मानेचा गळ्याचा घोट घेते आणि त्या बछड्याला मारून टाकते. त्या बछड्याला मारून टाकते. त्या तिच्या पिल्लाचं जीवन संपवून टाकते. याचं कारण मात्र एकच. कारण जर का तू सिंहाचा बछडा आहेस तर तुला या जगात स्वतःच्या पायावर उभं राहता आलं पाहिजे. स्वतःच्या मनगडाच्या ताकदीवर स्वतः उभं राहता आलं पाहिजे. समाजात स्थान निर्माण करायचं असेल तर स्वतःच्या मनगडाच्या ताकदीवर कर. जर तुला स्वतःच्या पायावर उभं राहता येत नसेल, जर स्वतःच्या मनगडाची ताकद वापरता येत नसेल तर तुला या जगात जगण्याचा काही अधिकार नाहीये.
मला तुम्हाला सांगायचं आहे, तुमच्या मुलांना बनवायचं आहे तर सिंहाचं बछड बनवा. पत्रकार साहेब, मी काय सांगतो ते नोंद करून घ्या. या सर्व पंचक्रोशीतल्या जिल्ह्यातील लोकांना सांगतो, ज्यांना मुलांना घडवायचं आहे तर सिंहाचं बछड म्हणून घडवा. शाळेत जाताना 2-5 रुपये देऊ नका. घरातली नाचण्याची भाकरी द्या, पिठलं द्या, पण वडापावसाठी 10 रुपये देऊ नका. जर वडापावचे 10 रुपये दिलात तर आई वडील काबड कष्ट करून शेती करतात, भात पिकवतात, नाचणी करतात आणि त्याची घरात बनवलेली भाकरी फुकट जाईल. म्हणून सगळ्यांना सांगतो, बनवायचं असेल तर सिंहाच्या बछड्यासारखं बनवा. या ठिकाणी कार्यक्रमानिमित्त आलेले सर्वच मान्यवर, सर्वच महिला भगिनी, माझे बंधू भगिनी, कबड्डी स्पर्धेसाठी ज्यांनी ज्यांनी मला सहकार्य केलं, राज्यस्तरीय आपण या ठिकाणी कबड्डीचं आयोजन केलं होतं आणि या राज्याची मान्यता घेऊन आपण या ठिकाणी स्पर्धा आयोजित केली. ही स्पर्धा पूर्णपणे चांगली यशस्वी पार पडण्यासाठी ज्यांनी मला सहकार्य केलं त्या सर्वच कबड्डी असोसिएशनचं, पंचांचं आणि आयोजकांचं, नियोजन करणाऱ्या सर्वांचंच मी खूप खूप आभार मानतो. ही क्रिकेट स्पर्धा माझी पूर्ण नेण्यासाठी, यशस्वी करण्यासाठी ज्यांनी मला सहकार्य केलं त्या सर्वांचंच मी खूप खूप आभार मानतो. या ठिकाणी मला शुभेच्छा देण्यासाठी जे सिंधुदुर्ग जिल्ह्यातून, जिल्ह्याबाहेरून, शहरातून, वेगवेगळ्या शहरातून या ठिकाणी आले त्या सर्वांचं मी या ठिकाणी खूप खूप आभार मानतो. या ठिकाणी सर्वच पत्रकारांनी मला या सिंधुदुर्ग जिल्ह्यात आपल्या वृत्तवाहिन्यांमधून किंवा डिजिटल न्यूजवरून मला जे काही चमकवलं त्याबद्दल सर्वच पत्रकारांचं या ठिकाणी मी खरंच खूप खूप मनापासून आभार व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमासाठी आपण आलेले सर्वच मनात कोणताही दुजेभाव न ठेवता इथून पुढे आपण हा कार्यक्रम माझ्या वाढदिवसानिमित्त 3 दिवस मला अपुरे पडतात, तर इथून येणारे पुढचे माझे वाढदिवस तर 5 ते 6 दिवसाचे करूया. आणि पैठणी खेळात मी सांगितल्याप्रमाणे त्या दिवशी खेळ झाला, त्या दिवशी सांगितलं, त्यांनी सांगितलं की चांदीचं ताट देऊया. तुम्ही सांगितलं की एक नाही, जास्त जणांना पाहिजे. पुढच्या वर्षी खेळ पैठणीसाठी 15 महिलांना ताटात जेवता येईल असं चांदीचं ताट मी तुम्हाला देऊ इच्छितो. माझ्या माता भगिनींनो, जमलेल्या सर्वच ग्रामस्थांना आणि माझ्या जमलेल्या माता भगिनींना विनंती करतो, तुमचा जो काय हा जो आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे तो आशीर्वाद माझ्या पाठीशी असू दे. सुनील नारकर गावातून मुंबईला जाताना 130 रुपये घेऊन गेला. माझ्या काकांनी मला आधार दिला म्हणून या ठिकाणी मी आज उभा आहे. त्या काकांचे आभार मानावे तेवढे कमीच आहेत. माझ्या भावंडांनी मला खूप चांगला आधार दिला, त्या भावंडांचे जेवढे आभार मानावे तेवढे खूप कमी आहेत. ज्या मित्राने मला अगदी लहानपणापासून खूप मोलाची साथ दिली, या सिहिणीच्या पिल्ल्यासारख्या खड्ड्यात पडत असताना माझ्या आई वडील तिथे नसल्याने, जवळ माझं कोणी नसल्याने ज्या मित्राने मला खड्ड्यातून बाहेर काढला तो मित्र माझा दीपक सावर्डेकर, याचे जेवढे आभार मानावेत तेवढे खूप खूप कमी आहे. तर या माझ्या वाढदिवसानिमित्त माझ्या मित्राचे मी या ठिकाणी खूप खूप आभार मानतो. डोंबिवली सारख्या शहरात गेल्यानंतर ते शहर माझ्यासाठी नवीन होतं आणि त्या शहरात गेल्यानंतर मला व्यवसायाची दिशा देणारे माझे मित्र मान्य रुपेशजी सावंत, बद्रीनाथ माकरे, त्याचप्रमाणे विनोदजी लकेश्री आणि आपल्या कणकवली गावचे सुपुत्र मान्य श्री सचिनजी गावडे यांनी जी काही मदत केली या कार्यक्रमानिमित्त मी या ठिकाणी त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. तुमचा आशीर्वाद, तुमची साथ, तुमच्या असलेले मनगड ते ताकद तुम्ही माझ्यासाठी वापरलात, त्यासाठी मित्रांनो तुमचे खूप खूप आभार मी या ठिकाणी व्यक्त करतो. हे कार्यक्रम पूर्ण माझा सक्सेस करण्यासाठी गावचे सरपंच माननीय बाजीराव मोरे, त्याचप्रमाणे गावचे पाटील बाबूदादा पाटील, मनोहर पाटील, तानाजी पाटील, सर्वच मेळेकरी आणि गावचे पाटील बंधू ज्यांनी मला सहकार्य केलं, ज्यांच्या आशीर्वादाने मी आज हा माझा कार्यक्रम या ठिकाणी सक्सेस करतो, त्यांचे सुद्धा खूप खूप आभार. माझ्या पाठीशी सतत उभे असणारे माझे काका मान्य शरदजी नारकर,
अशोक नारकर यांनी आजपर्यंत सुनील तू कुठे थकलास तर मला सांग, हा शब्दच मला फक्त त्यांच्या कानावर आहे. सुनील तू कुठे थकलास तर मला सांग, आम्ही तुझ्या सोबत आहोत. पण काका तुम्हाला सांगू इच्छितो, तुम्ही दिलेल्या शब्दामुळे माझ्या मनगडातली ताकद अजून खूप त्या मनगडात जोर येत जातो. त्यामुळे खरंच मी आज या ठिकाणी त्यांचे खूप खूप आभार मानतो. आज आपण या ठिकाणी बसलेले असं सर्वांना सांगू इच्छितो की माझे आई वडील ज्यांचा मला खूप मोठा आशीर्वाद आहे, त्यांचे खरंच आज मी या ठिकाणी माझ्या वाढदिवसानिमित्त खूप खूप आभार मानण्याचे मला योग आला. त्यांच्या ठिकाणी मी आभार मानतो. आणि मित्रांनो, तुम्हाला मी सांगू इच्छितो की 2013 पर्यंत माझ्याकडे काहीच नव्हतं, परंतु माझी सौभाग्य होती, मयुरी माझ्या आयुष्यात आली, माझी मुलगी स्पर्शिका माझ्या आयुष्यात आली आणि माझं आयुष्य सर खूप वेगळं बदलून गेलं. तर या कार्यक्रमानिमित्त खरंच मी माझ्या संपूर्ण कुटुंबाचे, माझ्या सौभाग्यवतीचे आज या ठिकाणी आपल्या समोर मी त्यांचे आभार व्यक्त करतो. तुमच्या सर्वांच्या शुभेच्छा माझ्या पाठीशी असू दे. आणि जमलेले मायबाप हो, एवढा खर्च करतोय याचं दुःख नाही हो, मला आनंद आहे की आपण सर्वजण इथे येऊन मला शुभ आशीर्वाद देतोय. आमच्या गावचे सरपंच पहिल्या दिवशी येऊन आज पुन्हा आले, हे माझं खूप मी मोठं सौभाग्य समजतो. आपण सर्वच पहिल्या दिवशी येऊन, दुसऱ्या दिवशी येऊन, आज तिसऱ्या दिवशी इथे आलात. खरंच मी तुमचे आभार मानावे तेवढे कमीच आहे. ज्या ज्या लोकांच्या मनात विचार असतील की सुनील नारकरला राजकीय खुर्ची पाहिजे, मला पत्रकार नेहमी विचारत असतात की नारकर तुम्ही जिल्हा परिषद लढवणार का, तुम्ही आम्हाला आमदार पाहिजे. मी पत्रकार बंधूंना सांगू इच्छितो, ज्यावेळी माझी माता भगिनी बोलतील ना, त्यावेळी त्यांच्या आग्रहास्तव सुनील नारकर वाटेल ते करेल. ज्या दिवशी माझे मायबाप, ज्या दिवशी माझे आजी आजोबा, ज्या दिवशी माझी भावंड बोलतील ना, त्या दिवशी राजकारणात जाण्याची गरज नाही, इलेक्शन लढवायची गरज नाही, हे मला बिनविरोध त्या खुर्चीवर बसवतील, हा विश्वास मला आज वाढदिवसा दिवशी वाटतोय. कारण एवढे जे आलेत ना, ते माझ्या प्रेमापोटी आलेत. असंच प्रेम तुमच्यावर राहू द्या. माझ्या मनात राजकीय खुर्चीसाठी कोणताच स्वार्थी भाव नाहीये, मला कोणताच स्वार्थ नाहीये. मला वाढदिवस करायचा असता, आज माझे डोंबिवलीवरून रुपेश सावंत असतील, सचिन गावडे असतील, बद्रीनाथ माकरे असतील, 2000 करोड ज्यांचा टर्नओव्हर आहे ते आमचे संदीप केरकर असतील, संदीप म्हात्रे असतील, बहुसंख्य मित्र माझे करोडपती या ठिकाणी आलेले आहेत. आज आल्यानंतर तुमच्या घरात झोपायला रूम नाहीये, 150 लोक आलेले आहेत. काल कबड्डीचे सगळे पंच त्या ठिकाणी झोपले होते. मला त्याने विचारलं मित्राने माझ्या की बरं आम्हाला रूम झोपायला आहे का. म्हटलं हे बघ, गादी ठेवले, स्वतः घ्यायची, स्वतः अंतरायची आणि झोपायचं. असे माझे मित्र आहेत. सांगण्यामागचं एवढंच कारण, मी हा वाढदिवस माझ्या ज्या ठिकाणी काम करतो त्या डोंबिवली सारख्या शहरा ठिकाणी मी करू शकलो असतो, पण माझं तुमच्यावर जे प्रेम आहे, मी तुम्हाला दिलेला शब्द आहे, जो मी शब्द तुम्हाला गेल्या वर्षी दिलाय, इथून पुढे वाढदिवस होणार तो खेळ पैठणीचा या कार्यक्रमाने जोरदार या ठिकाणीच होणार. आणि खेळ पैठणीचा जो कार्यक्रम आहे तो माता भगिनी तुम्हाला सांगतो, याचा आलेख जो आहे तो चढत्या क्रमाने वर जाणार. गेल्या वर्षी फक्त पैठणी आणि सोन्याची नथ आणि एक लकी ड्रॉ होता. या वर्षी पैठणी, सोन्याचा हार, नथ आणि लकी ड्रॉ, याच्या व्यतिरिक्त अजून आपण 3 बक्षीस, म्हणजे आपण खेळ पैठणीच्या कार्यक्रमाला 4 बक्षीस या ठिकाणी यावर्षी देत आहोत. त्यामुळे येणारा पुढचा काळ हा चढत्या क्रमानेच वर चढेल. तुमचे शुभ आशीर्वाद मला द्या. तुमचा जो आशीर्वाद आहे त्या आशीर्वादाने माझ्या मनगडातली ताकद वाढते. त्यामुळे तुमचा आशीर्वाद मला अजून खूप मोठा मिळू दे आणि माझ्या मनगडातली ताकद मिळू दे आणि मला तुमचा वारंवार इथे सेवा करण्याचा मौका मिळू दे, अशी मी माझ्या वाढदिवसानिमित्त माझ्या गांगरवाळाला प्रार्थना करतो. आणि तुम्हाला झालेल्या वेळेबद्दल मी या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो आणि मी इथे थांबतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. नगरपंचायतच्या पाण्यादळ्या.
आठवडा बाजार हटवल्यास मंत्री केसरकरांची कुंडली काढू, संजू परबांचा सणसणीत इशारा. आणि राणेंचा भल्या भल्या सहकार महर्षींना दणका, सिंधुदुर्ग जिल्हा बँकेला दिला बूस्टर. कोकण 7 लाईव्हचा स्पेशल रिपोर्ट. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.